नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता. तथास्तु किचन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. हिवाळा चालू आहे, थंडी खूप आहे आणि त्यामुळे आहारामध्ये आपल्याला उष्ण पदार्थ घेणं गरजेचं असतं. त्यासाठी आज आपण हिवाळ्यात सेवन करण्याचा एक नवीन असा पदार्थ बनवायला शिकवणार आहोत. आपण सहसा तिळाचे लाडू करतो, तिळाच्या करंज्या करतो, परंतु आजचा जो पदार्थ आहे तो जरासा वेगळा आहे आणि त्या पदार्थाचं नाव आहे तिळाचा हलवा. या तिळाचा हलवा आपल्याला बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागणार आहे ते प्रथम आपण पाहूया. त्यासाठी हे 1 वाटी तीळ मी भाजून घेतलेले आहेत. थोडेसे लालसर सोनेरी अशा पद्धतीने ते भाजून घ्यायचे आहे. हा 1 वाटी रवा, तोही मी सोनेरी रंगाचा असा भाजून घेतलेला आहे. 1 वाटी गूळ सजवण्यासाठी आणि बदामाचे काप आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत. थोडीशी अर्धा चमचा वेलची पावडर आणि 2 चमचे तूप हे पदार्थ वापरून आपण ही रेसिपी बनवणार आहोत. आपण फ्राईंग पॅन गॅसवर ठेवलेला आहे. जे 2 चमचे तूप आपण घेतलेलं आहे ते आपण तूप या पॅन मध्ये घालणार आहोत. तूप वितळल्यानंतर आपण जो रवा लालसर भाजून घेतलेला होता तो आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. हा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण 1 वाटी तीळ जे घेतले होते भाजून त्याला मी मिक्सर मधनं काढलेलं आहे. ते तीळ आपण याच्यामध्ये आता घालणार आहोत. हे मिश्रण आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी हलवत राहायचंय. हिवाळ्यामध्ये आपण तीळ जे खातो त्याचे खूप फायदे आहेत. तिळामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. त्याचबरोबर तिळामध्ये कॅल्शियम खूप प्रमाणात आहे. तिळामुळे आपली त्वचा तुकतुकीत राहते आणि केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा तीळ हे उपयुक्त आहे. आता आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे मिश्रण आपल्याला हलवत राहायचे. गरजेनुसार आपण आणखी थोडे याच्यामध्ये पाणी घालूया. 1 वाटी पाणी मी गरम करून घेतलेलं होतं. हे मिश्रण आपण 2 ते 3 मिनिट सतत हलवायचं आहे. मिश्रण पॅनला आता चिकटत नाही. आता आपण जो गूळ आहे 1 वाटी तो बारीक करून किसून घेतलेला आहे तो गूळ आता आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. गुळाचा सुद्धा उपयोग आपल्याला माहित आहे.
गुळामुळे HP वाढतो. तीळ आणि गुळाचं सेवन आपण हिवाळ्यामध्ये नेहमी करतो आणि म्हणूनच त्या दरम्यान आपला संक्रांतीचा सण येतो त्यावेळेला आपण तीळ आणि गुळ याचे वेगवेगळे पदार्थ बनवतो. गुळ आता मेल्ट झालेला आहे आणि एकजीव करण्यासाठी आपण त्याला सतत हलवायचं आहे. गुळ सुद्धा आपण आपल्या आवश्यकतेनुसार म्हणण्यापेक्षा आपल्याला गोड किती आवडतं त्या प्रमाणामध्ये घालू शकतो. कमी जास्त आपण त्याच्यामध्ये करू शकतो. आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहोत आणि बदाम आणि काजूचे जे काप आपण केलेले आहेत ते काप आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडेसे काप आपण गार्निश करण्यासाठी वापरणार आहोत. आपला हलवा आता तयार झालेला आहे. तो आपण आता सर्विंग बाउल मध्ये काढणार आहोत. हा आपण बनवलेला तिळाचा हलवा सर्विंग बाउल मध्ये काढलेला आहे, ज्याला की मी बदाम आणि काजू यांनी गार्निश केलेला आहे. हा गरमागरम तिळाचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. माझी जर रेसिपी आपल्याला आवडली असेल तर तथास्तु किचन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.